पेट पेरेंट्स, डॉग्सला झालेल्या ॲलर्जीज ओळखायच्या कशा? तुमचे डॉग्स त्याच्यामध्ये झालेल्या ॲलर्जीजसाठी काही सिम्पटम शो करत असतात. मुख्यतः त्याचं पहिल्यात सगळ्यात मोठं सिम्पटम म्हणजे त्याचं सातत्यानं खाजवणे. 1 ते 10च्या स्केलमध्ये तुम्ही तुमच्या डॉगला स्केल करा की तो किती वेळा खाजवतो आणि त्याचं खाजवणं किती इंटेन्स आहे. इंटेन्स खाजवणं कसं ओळखायचं? तर याच्यामध्ये तुमचं डॉग ज्या ठिकाणी खाजवतोय तिथे चावायचा प्रयत्न करतोय का? किंवा तिथल्या स्किनला बाईट करायचा प्रयत्न करतोय का? ही एक साईन आहे की तुमच्या डॉगची ॲलर्जी इंटेन्स स्टेजमध्ये आहे. दुसरं, तुमच्या डॉगच्या बॉडीवरती रेड पॅचेस येणं किंवा ज्या ठिकाणी तो खाजवतो त्या ठिकाणी लाल पुरळ येणं. आणि तिसरं म्हणजे तुमच्या डॉग्सच्या पॅल्पिटेशन वाढणं, म्हणजे त्याचं ब्रीदिंग वाढणं किंवा त्याचं इतर खाणं कमी होणं. या ॲलर्जी साईन्स जर तुम्हाला दिसत असतील तर नक्कीच तुमच्या वेटरनरीला व्हिजिट करण्याची वेळ आली आहे. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी पेट्स अँड मीला फॉलो करा.